काय झालं? सुट्टी होती. असा काय हा सामूहिक सुट्टी घेऊ? आंबेवाडीची जत्रा. या तुमचा नेहमीचा झाला हा. मी मालवणी असे म्हणून मालवणी लोकांना भरती करून घेतलंय. आता माका हॉस्पिटलमध्ये भरती करा सर. ता काय नाही, गणपती आणि शिमग्या सुट्टी गावता ना, ही सुट्टी गावायची नाही सर. कोकणची माणसं साधी बोळी. काळजात त्यांच्या भरली शहाळी, माहिती आहे माका. या गाण्याने घात केलो हा. देते सुट्टी. हा पण ऑफिसात 2 जण का सुट्टी गावतली. हा आता बघा, ज्याची ऑफर स्ट्रॉंग त्याका सुट्टी गावतली. तू काही घेऊन येतलस? आई भराडीचो आशीर्वाद. भावाशी, आई भराडीचो आशीर्वाद माझ्या वांगडा असतात. तू हयच राहू. तू काय हाडतलस? सर खाजा. भांडूपच्या मालवणी बाजारात पण खाजा गावता. ताच खाजा घे आणि घरी जाऊन खाजा. तू काय हाडतलस रे माझ्यासाठी? सर, आपल्या कंपनीची पॉलिसी जर तरवर आपण विश्वास नाही ठेवत. काय घेऊन येतलंय त्यापेक्षा काय घेऊन येलंय ता बघा. म्हणजे कोकण रेल्वेची 2 कन्फर्म तिकीट असतात माझ्याकडे. एक माझ्यासाठी आणि एक तुमच्यासाठी. काय बोलतस भावाशी? मी रेडी असय. चल जाऊया. चला मग. हो सर. काय झाला? याक तिकीट कन्फर्म आणि याक तिकीट वेटिंगवर हा. काय? म्हणजे तुम्ही बसा, मी उभं राहून प्रवास करते. भावाशी, कणकवलीत जाऊचा हा ना, राजापूरपर्यंत मी बसतय, त्याच्या पुढे तू बस. हय पण कंपनीचीच पॉलिसी. म्हणजे नाही, कंपनीत तुमचा पगार मुंबई ते राजापूरपर्यंत आणि आमचं राजापूर ते कणकवलीपर्यंत. चल चल, फकांड्यानंतर मार, ट्रेन इली. हा चला चला चला.